काल 3 तास रस्ता जाम केला महाविकास आघाडीने. त्यात शशिकांत शिंदे साहेब, दानवे साहेब हे आम्ही सर्वजण होतो. रोहित दादाही त्या ठिकाणी होते, मित्रपक्ष होते. आम्ही रस्ता जाम केला. लोक काल रस्त्यावर होतो आणि आज परिणामी या सरकारमधील अर्थ मंत्रिमंडळ जे आहे हे दिल्लीला त्यांना जावं लागलं. ही विरोधी पक्षाची आणि जनतेची आणि शेतकऱ्यांची ताकद काल दाखवली. करिता कालचा आमचा जो चमत्कार होता, म्हणून आजचा दिल्लीश्वरांना नमस्कार घालण्याकरता मंत्रिमंडळ दिल्लीला ठाण मांडून बसलंय. ते बसलेलं जरी या भूमिकेतून गेलेलं असलं तरी हात हलवत वापस येऊ नका, हा आमचा सज्जड दम त्यांना. ती गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यांच्यामध्ये टोळी युद्ध सुरू झालेलं आहे. सत्ता पिपासू लोक आहेत, त्यांचा हा सत्तेसाठी हापापलेल्या लोकांचा हा सर्व डावपेचाचा खेळ आहे.